रामकृष्ण हरी. काव्यरशी कहू मनमोहक मराठी मालवणी कवितांच्या यूट्यूब चॅनलमध्ये संत दर्शन उपक्रमात मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, कार्तिकी एकादशी निमित्त आपण संत दर्शन उपक्रम सुरू केलेला आहे. रोज एक संताची माहिती आणि महती आपण ऐकत आहोत, अभंग रूपात सुद्धा. आज ज्या संताची आपण माहिती महती ऐकणार आहोत, अभंग ऐकणार आहोत, ती स्त्री संत आहे, संत कान्होपात्रा. विठ्ठलाचे अनेक जाती पंथातले भक्त होते. संत विविध जातीतले होते. इतकी विविधता संतांची किंवा भक्तांची कदाचित इतर दैवतांकडे मिळणारही नाही. आता कान्होपात्रा, संत कान्होपात्रा ही एका गणिकेची मुलगी होती. आता आपण तिच्याविषयी माहिती घेऊया. पंढरपूरजवळील मंगळवेढा गावातील श्यामा या एका नाचगाणे करणाऱ्या गणिकेच्या पोटी कान्होपात्राचा 15व्या शतकात जन्म झाला. श्यामा या गणिकेकडे अनेक प्रतिष्ठितांचे जाणे येणे होत होते. त्यात अनेक धनदांडगे मुस्लिम सरदारही उमरावही असत. कान्होपात्रा अतिशय सुंदर व गोड गळ्याची गायिका होती. तिने आपल्याप्रमाणे नाचगाणे करावे, श्रीमंतांना खुश करून पैसा कमवावा अशी तिच्या आईची इच्छा होती. पण कान्होपात्रा लहान असल्यापासून विठ्ठलची भक्त होती. ती थोडी मोठी झाल्यावर वारकऱ्यांसोबत पंढरपूरला जाऊ लागली. सतत हरिनामात ती दंग राहत असे. भजन कीर्तनात रमत असे. सततच्या संत संगतीने ती इतर संतांचे अभंग गाता गाता स्वतःही अभंग रचू लागले. योगिया माझी मुकुटमणी, त्रिंबक पहावा नयनी, माझी पुरवावी वासना, तू तो उदराच राणा, करुणी या गंगा स्नान, घ्यावे ब्रह्मगिरीचे दर्शन, कान्होपात्रा म्हणे पंढरी राव, विठ्ठल चरणा मागे ठाव, विठ्ठल चरणी मागे ठाव. कान्होपात्राला पंढरपुरात इतर संतांबरोबर संत ज्ञानेश्वर माऊली आणि भावंडांचा सुद्धा सहवास लाभलेला आहे. इतकी ती भाग्यवान होती. ती सुंदर तर होतीच, गोडगळा होता. मग तिच्यावर दृष्ट आणि वासनामय दृष्टी असलेल्यांची ही नजर तर जाणारच. बिदरचा बादशहाच्या कानापर्यंत तिच्या सौंदर्याची ख्याती गेली. तिला पकडून आणावयास त्याने सैनिक पाठवले. तेव्हा आपल्या शिलाचे रक्षण करण्यासाठी ती वेश बदलून पंढरपूरला पोचली व विठ्ठलाला तिने आर्तविनवणी केली. आपल्याला तिचे अनेक अभंग, अनेक भक्तिगीतं माहिती आहेत. ती गणिकेची कन्या असल्यामुळे तिचे फार थोडे अभंग लिखित रूपात आहेत. त्यामुळे ते तितकेच आपल्याला माहिती आहेत. आणि त्यापेक्षा अधिक अभंग तिचे असतील ज्यापासून आपण ज्ञात नाही, आपल्याला ते ज्ञातच नाहीत, आपल्याला माहितीच नाही. तर ती विठ्ठलाला आळवणी करताना म्हणते, नको देवराया अंत असा पाहू, प्राण हा सर्वता जाऊ पाहे, हरिणीचे पाडस व्याघ्रे धरी येले, मज लागे झाले तैसे देवा, मोकलुनी आस जहाले उदास, घेई कान्होपात्रस हृदयात. हे जे भक्तिगीत आहे, हे आळवणी गीत आहे, अभंग. हा आपण खूप वेळा ऐकलेलाही असेल. बादशहाच्या सैनिकांनी पंढरपूरपर्यंत तिचा पाठलाग केला. आणि ती हाताला येत नाही असं दिसल्यावर त्यांनी पुजाऱ्यांना धमकी दिली की कान्होपात्राला आमच्या समोर हजर करा, आमच्याबरोबर पाठवा, नाहीतर आम्ही इथे वारकऱ्यांचा रक्तपात करू, मारू आणि मंदिर उद्ध्वस्त करू. हे असं ऐकल्यावर कान्होपात्रा शेवटी स्वतः नाईलाजाने त्यांच्यासमोर हजर झाली आणि हात जोडून त्याने विनवणी केली की मी पंढरपुरात आले पण विठ्ठलाचे दर्शन घेतले नाही. मला फक्त एक वेळ विठ्ठलाचे दर्शन मिळू दे, मी दर्शन घेते आणि परत तुमच्याकडे येते. त्यात त्यांना काय वावगं वाटलं नाही किंवा धोकाही वाटला नाही, म्हणून
त्या सैनिकांनी कानोपात्रेला सहमती दर्शवली, जाऊ दिलं. आता ती तिथे गेली. म्हणतात ना की आता आपल्या पुढे मरणाशिवाय पर्याय नाही, की मरण म्हणजे सुटका, अशी तिची भावना झाली असेल. तिला वाचवणार तेव्हा तिथे कोणच नव्हतं. त्यामुळे ती जेव्हा गेली मंदिरात विठ्ठलाच्या, तेव्हा पांडुरंगाच्या पायाला मिठी मारली आणि तिने आर्त विनवणी केली की मला तिथे जायचं नाही आहे, मला हे काम पुढे करायचं नाही आहे. म्हणजे आई जे काम करत होती ते पुढे वारसा चालवायचं नाही, तर तू एक काम कर, मला तुझ्या चरणाकडेच आता हे ठाव दे, अंत होऊ दे माझा, इथेच मला प्राणत्याग करायचा आहे. आणि खरोखरच मित्रांनो तिथे कानोपात्राने संत सखूप्रमाणेच आपला प्राणत्याग केला. मग ही वार्ता नवाबाकडे गेली. आता नाईलाज होता. मग मंदिराच्या दक्षिण दरवाजाजवळ तिला पुरण्यात आलं. आता तेव्हाची काही प्रथा असेल, समाजाची काय तशी मान्यता असेल, तिचं दहन झालं नाही, दफन झालं, म्हणजे पुरण्यात आले. आणि त्या ठिकाणी एक तरटी वृक्ष उगवला. नंतर जिथे कानोपात्राला पुरलं तिथे एक तरटी वृक्ष उगवला. कमाल म्हणजे तो वृक्ष आजही 700 वर्षानंतरही अक्षय हिरवा, पूर्ण हिरवा आहे. आणि संत कानोपात्राचे भक्तीची ते वृक्ष ते ग्वाही देत आहे. आता संत कानोपात्राच वृक्ष म्हणून तो ओळखला जातो पंढरपुरात. संत कानोपात्राचे अभंग तेव्हा अगदीच कमी लिहून ठेवले गेल्याने आपल्यापर्यंत पोचले नाहीत. आता सांगितलं मगाशी मंगळवेढ्यातीलच संत दामाजी पंत, संत कानोपात्रा आणि संत चोखामेळा हे तीन प्रसिद्ध संत होऊन गेले. आता आपण संत कानोपात्रावरील माझी रचना ऐकूया, अभंग ऐकूया. संत कानोपात्रा. चिखलात फुले कमळाचे फुलं, चिखलात फुले कमळाचे फुलं, परी ते निर्मळ प्रिय देवा. संत कानोपात्रा तैशी हो पवित्र, संत कानोपात्रा तैशी हो पवित्र, नका शोधू गोत्र कुळ बाप. कानोपात्रा एका कन्या गणिकेची, कानोपात्रा एका कन्या गणिकेची, ओढ पंढरीची तिला फार. गांजाच्या शेतीत रोप तुळशीचे, गांजाच्या शेतीत रोप तुळशीचे, तरीही त्याचे शुद्ध बीज. गांजाच्या शेतीत रोप तुळशीचे, तरीही तयाचे शुद्ध बीज. कानोपात्रा जाई नित्य पंढरीस, कानोपात्रा जाई नित्य पंढरीस, संत सहवास घडे तिला, संत सहवास घडे तिला. विठ्ठलाचे नाम सदा तिच्या मुखी, विठ्ठलाचे नाम सदा तिच्या मुखी. आई मात्र दुःखी चिंता करी, आई मात्र दुःखी चिंता करी. तिला वाटे तिने वारसा जपावा, तिला वाटे तिने वारसा जपावा, ग्राहकांची सेवा हेची काम. किती होती लुब्ध लावण्य सुंदरी, किती होती लुब्ध लावण्य सुंदरी, कानोपात्रावरी नवाबही. बिदरचा शहा हुकुम दिदेला, बिदरचा शहा हुकुम दिदेला, त्या कानोपात्रेला आणा त्वरे. जागा तिची खरी जनानं खाण्यात, जागा तिची खरी जनानं खाण्यात, आमच्या सेवेत दाशी शोभे. सैनिक धावले मंगळवेढ्याच, सैनिक धावले मंगळवेढ्यास, गेली पंढरीस कानोपात्रा, गेली पंढरीस कानोपात्रा. विनवले विठू नको अंत पाहू, विनवले विठू नको अंत पाहू, कायमदे राहू चरणाशी, कायम दे राहू चरणाशी. विठूच्या पाऊली इतुके बोलून, विठूच्या पाऊली इतुके बोलून, झाली ती लीन शांत चित्ते. विठूच्या पाऊली इतके बोलून, झाली ती लीन शांत चित्ते. मंदिरा शेजारी कान्हा विसावली, मंदिरा शेजारी कान्हा विसावली, धन्य ती माऊली कानोपात्रा. मंदिरा शेजारी कान्हा विसावली, धन्य ती माऊली कानोपात्रा. धन्यवाद मित्रांनो. हा अभंग आवडला कानोपात्रावरील तर अभंगाला लाईक द्या,
तुमची मतं कळवा कमेंटद्वारे. तुमच्या मित्रमंडळीला हा अभंग शेअर करा मित्रमंडळीशी. कोणी चॅनलला नवीन असेल किंवा जुन्या जागा राहिलं असेल सबस्क्राईब करायचं तर अवश्य सबस्क्राईब करा. आता आपण उद्या एक नवीन संताचं दर्शन घेऊया. धन्यवाद.